राज्यसभा निवडणुकीत कमी संख्येबळ असताना देखील तिसरी जागा जिंकल्याने भाजपच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल येथील कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला। राज्यसभेच्या 6 जागांपैकी 3 जागांवर भाजपने विजय मिळवलाय। शिवसेनेचे उमेदवार संजय पवार यांना पराभूत करून भाजपचे धनंजय महाडिक हे निवडून आले आहेत। त्यानिमित्त शनिवारी शहर जिल्हा भाजपच्या वतीने सिव्हिल चौक इथल्या पक्षाच्या कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला। एकमेकांना लाडू भरवून आनंद व्यक्त करण्यात आला। यावेळी खासदार डॉ जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, शहराध्यक्ष विक्रम देशमुख, जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांची यावेळी उपस्थिती होती। ये तो अभी झाकी है, बहुत सारा बाकी है, असं म्हणत आगामी विधान परिषदेवर भाजपा असाच चमत्कार दाखवून देईल असा विश्वास यावेळी व्यक्त करत आमदार विजयकुमार देशमुख यांनी पक्षाच्या नेतृत्वाचे आणि आमदारांचे कौतुक केले। राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे तीनही उमेदवार निवडून आले। भारतीय जनता पक्षाचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची चाणक्य नीती व भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाचे शिस्तबद्ध आमदार कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षावर किती प्रेम आहे ह्या सगळ्या निवडणुकीमधनं आमदार लोकांचं कळून आलं। आणि निवडणूक कसं लढवावं आणि निवडणुकीची रणनीती कसं राबवावी हे आज आपल्याला देवेंद्रजी फडणवीस या राज्याला दाखवून दिलं। म्हणूनच हा विजय त्यांच्या चाणाक्ष बुद्धीनं व तसंच भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे व भारतीय जनता पक्षाच्या आदेशाला मान देऊन एकही मताचा इकडं तिकडं न होऊ देता ज्या आदेश आहे त्याप्रमाणे मतदान करणारे सगळे भारतीय जनता पक्षाच्या आमदारांचे प्रथमतः मी आभार मानतो। आपण आजारी असलं तरीही ॲम्ब्युलन्समधनं असू द्या, स्ट्रेचरवर असू द्या, येऊन भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान केलं, निवडून आणलं या तिन्ही आमदारांचं मी अभिनंदन करतो। व भारतीय जनता पक्षाचा जो घोडदौड गेल्या निवडणुकीमध्ये ज्या पोटनिवडणुकीमध्ये 6 पैकी 4 जागा निवडून आणल्या होत्या भारतीय जनता पक्षाने या राज्यामध्ये, तेच घोडदौड या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याच्या पुढे ह्याचाच प्रत्यक्ष विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दिसून येईल। आमदार सुभाष देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या रणनीतीचं कौतुक केलं। भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे 3 खासदार निवडून आलेले आहे। भारतीय जनता पक्षाला हे मोठं यश आहे, पण ह्या यशाचे खरे शिल्पकार माननीय देवेंद्र फडणवीस आहेत। याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आमचे पुण्याचे आमदार लक्ष्मणराव जगताप साहेब असतील, आमच्या पुण्याचे आमदार मुक्ताताई टिळक असतील, ह्यांची स्वतःची खरोखरच परिस्थिती विधान भवनापर्यंत मतदानाला यायची नसताना सुद्धा आपल्या आजारापेक्षा पक्ष महत्त्वाचा आहे हे समजून त्यांनी मतदानाला आले, मतदान केलं। खरोखरच त्यांच्याप्रती संपूर्ण महाराष्ट्रातल्या देशातली भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ते त्यांच्याप्रती ऋणी राहणार आहे, कारण खरोखरच भारतीय जनता पक्षाचे अशा परिस्थितीत मतदान करतात आणि राष्ट्रवादीचे जेलमधून मतदान करत नाही, करू शकत नाही अशी संस्कृती आहे। आणि खरोखरच हा विजय ह्या सर्व म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांतदादा असतील, म्हणजे सर्वच नेत्यांनी खूप मेहनत केलेली आहे। विशेष करून देवेंद्रजी चाणाक्ष बुद्धीनं आपल्या कल्पकतेनं एक एक मत कसं महत्त्वाचं आहे ह्याची आम्हाला ट्रायल अगोदर घेतली आणि प्रत्येकाकडून आदल्या दिवशी ट्रायल घेऊन दुसऱ्या दिवशी मतदान करून घेतलं, त्याच्यामुळं आमचं मतं कोणतंही बाद झालं नाही। हे आम्हाला केवळ देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला आदल्या दिवशी एक ट्रायल घेतल्यामुळे ह्या गोष्टी आम्हाला सोप्या गेल्या। मी परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या तिन्ही उमेदवारांचं, पियुष गोयल साहेब असतील, अनिल बोंडे साहेब असतील, धनंजय महाडिक असतील, ह्या तिघांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या सर्व विधायकांनी, अपक्षांनी, आमच्याबरोबर जे अपक्ष होते त्या सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद। यावेळी नरसिंग मेंगजी, रामचंद्र जन्नू, शिवानंद पाटील, संजय कोळी, प्रकाश गोडके, अमोल गायकवाड, नरेंद्र काळे, राजकुमार पाटील, अनंत जाधव, प्रशांत फत्तेपूरकर, देविदास चिळेकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते।